शुभ सकाळ, कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत काळं मटण कसं बनवतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मस्त फ्रेश फ्रेश असं मटण आणलेलं आहे. हा, पहिलं मटण आपण मस्त धुवून घेऊयात. ताजं ताजं मटण मस्त दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे 2 किलो मटण आहे. आणि ऑफकोर्स आम्ही आहोत बटाटा लवर, म्हणजे आम्हाला बटाटा तर हवाच असतो. खरं तर काळा मटण्यामध्ये बऱ्याच भागामध्ये बघितलं तर बटाटा वगैरे टाकत नाहीत, पण आम्हाला आवडतं. आमचं मटण बटाट्याशिवाय अपूर्ण आहे असं मला वाटतं. आणि हे घेतलेलं आहे मीठ चवीप्रमाणे, आलं घेतलेलं आहे, लसूण आहे, धणे घेतलेले आहेत अख्खे धणे, खोबरं, खोबऱ्याची एक वाटी मोठी वाटी घेतलेली आहे, कांदे, हे 2 कांदे नाहीत बरं का, आपल्याला 6 कांदे घ्यायचे आहेत. आता मला भाजायचे आहेत. अख्खा मसाला घेतलेला आहे. अख्खा मसाल्यामध्ये तेजपत्ता, चक्रीफूल, काळी मिरी, ही मोठी वेलची, ही छोटी वेलची, जिरं आणि ही लवंग. हा आहे गरम मसाला, हळद आणि हे आहे तेल. आणि या महत्त्वाचं म्हणजे लागणार आहे तो म्हणजे काळा मसाला. तर हा आहे माऊलीचा स्पेशल काळा मसाला आम्ही मागवलेला आहे. माऊली काळा मसाला हा मसाला मराठवाड्यातील लातूरमधला आहे. हा मसाला पूर्णपणे नॅचरल बनवला जातो, विदाउट कलर केमिकल. पूर्ण मसाला डंका मशीनवर बनवला जातो बरं का. सगळे खडे मसाले चुलीवरती भाजून बनवले जातात. पूर्णपणे हँडमेड मसाला आहे. यामध्ये 22 प्रकारचे खडे मसाले असतात, जसे की विलायची, भेंडी, इलायची, धणे, जिरे, शहाजिरे, लवंग, मिरे, जावित्री, कर्णफूल, दगडफूल, खोबरं. यामध्ये 2 प्रकारच्या मिरच्या असतात, एक तेजा मिरची आणि गुंटूर मिरची. हा मसाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळून जाईल. माऊली मसाला मागवण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9637734003. तर मंडळी चला आजचा हा माऊलीचा स्पेशल काळा मसाला वापरून पाहूया आपलं मटण कसं तयार होतं झणझणीत. आता मी पहिला हा कांदा भाजून घेते. हे बघा अशा प्रकारे थोडासा कांदा असे कट मारलेले आहेत मस्त. आणि आता हा ठेवते याच्या वरती. दुसऱ्या बाजूने गॅस पेटवते मी हा. आणि याच्यावरती मी ठेवते खोबरं. दोन पळ्या मी तेल टाकलेलं आहे. आता फक्त मटण आधी आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आधी टाकते तेजपत्ता, जिरं, लवंग, चक्रीफूल, अख्खी वेलची आणि छोटी वेलची. ही अशी थोडीशी खोलून टाकायची आहे. काळी मिरी खूप जास्त नाही टाकायचं आहे, थोडीशीच टाकायचं आहे काळी मिरी, कारण आपण गरम मसाला टाकणार आहोत. लसणाची पेस्ट 1 चमचा, 1/2 चमचा आल्याची पेस्ट. आता छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा जो वास असतो ना लसणाचा एक वेगळा, तो निघून गेला पाहिजे ना. म्हणून अख्खा मसाला दाखवला होता तो मी वाटून घेतला आणि तो मी टाकणार आहे त्यामध्ये 1/2 चमचा. त्यामध्ये धुवून घेतलेलं मटण टाकते. हळद आणि मीठ. आता हे जरा चांगलं मिक्स करून घ्यायचं एकत्र. एक 2 मिनटं तरी असं चांगलं मिक्स करायचं आहे. राहिलेलं मटण हेही यामध्ये टाकलेलं आहे. बटाटा साली सकट टाकायचा आहे. कोवळं मटण आहे त्याच्यामुळे एका शिट्टीमध्ये होणार. त्यामध्ये मी आता पाणी टाकते. जरा वरपर्यंत यायला पाहिजे पाणी ना. बस झालं, जास्त पाणी टाकत नाही कारण मटणाला पण पाणी सुटणार आहे. त्यामुळे आता मी कुकर लावते आणि आपली शिट्टी होऊ देते. मटण बनवायचं असेल त्यावेळेस जरा तेल जास्तच टाकायचं. मटण, चिकन छान लागतं. हा आहे माऊलीचा स्पेशल काळा मसाला. त्याचा सुगंध इतका छान येतो आहे ना, काय सांगू तुम्हाला, अगदी गावरान सुगंध आहे मस्त. हा काळा मसाला हा इथे ठेवते. आणि यासोबतच इथे बाजूला मी जे खोबरं होतं ना ते भाजून घेतलेलं मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करून घेतलेलं आहे. हे आहे धणेपूड. सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे 4 चमचे लसणाची पेस्ट आणि 2 चमचे आल्याची पेस्ट. छान मस्त परतून घ्यायची आहे गॅस फास्ट करून, तेल सुटतं पाहिजे चांगलं. लसूण छान लालसर झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकते कांदा.
आता यामध्ये मी टाकते सुकं खोबरं भाजून घेतलेलं, एक वाटी सुकं खोबरं आहे. धनेपूड 4 चमचे, 2 चमचे गरम मसाला, 1/4 चमचा टाकते आहे, कारण ऑलरेडी आपण मटण शिजवताना मीठ टाकलेलं आहे, तर मी काय जास्त मीठ नाही टाकत आहे. मग चव पाहायची आणि मग जसं आपलं हवं तसं कमी जास्त आपण करू शकतो. हां, आणि वाटणाला छान तेल सुटलं आहे बघा, जसं माझ्या चेहऱ्यावरती घाम सुटत चाललेला आहे तसं वाटणाला तेल सुटत चाललेलं आहे बघा. मस्त वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. अजून आपला काळा मसाला यायचा आहे. मटण शिजलेलं आहे, कुकर झालेला आहे थंड. तसा पहिला आपला बटाटा काढून घेते, कारण तो तुटून जाईल त्याच्यामुळे. हे आहे अळणी मटण, मटण स्टॉक जो म्हणतो ना आपण ते, तर आपण लहान मुलांना हे अळणी मटण पण सूप म्हणून प्यायला देऊ शकतो. आता मी हे मटण जे आहे शिजलेलं ते आपल्या टोपात टाक. आता आपण यामध्ये टाकणार आहोत आपल्या माऊलीचा काळा मसाला. जर तुमचं 1/2 किलो मटण असेल तर 2 चमचे काळा मसाला टाका. माझं 2 किलो आहे त्यामुळे मी 4 चमचे टाकणार आहे. हळद अगदी थोडीशी टाकायची आहे. नळी नळी नळ्या बघा किती आहेत, फुल नळ्यांचा स्टॉक आहे आमच्याकडे. मटण बनवणार आणि नळी नसणार ऐसा कैसा हो सकता है भाई. त्यामध्ये मी टाकते मटण. हा जो मटणाचा हा बघा, हे आहे ना मटणाचं, हे हा रस्सा, हे अळणी मटण. काहीच नाही टाकायचं अळणी मटणामध्ये. बस झालं आपलं अळणी मटण तयार. अळणी रस्सा आता हे मस्त उलजा देते. पहिला मी पण पिते थोडासा. तर गॅस फास्ट केला आहे, नाही तर मस्त छान असं परतून घ्यायचं असं असं सगळं मस्त छान लागलं पाहिजे मटणाला वाटण असं. आहा, इतका सुगंध भारी येतो आहे ना का, काय सांगू तुम्हाला, एक नंबर सुगंध येतो आहे. मटणाचा अळणी रस्सा. हा मी काढून ठेवते थोडा टोपामध्ये, लहान मुलांना देऊ शकता. तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तर तुम्ही स्वतः पिऊ शकता. मस्त छान याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, लिंबू पिळायचा आणि वरपायचा गरम गरम. सगळं एकत्र मस्त छान करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आहा, छान मस्त सुगंध सुटलेला आहे बरं का. क्या बात आहे. हे बघा, थोडंसं मी सुकं मटण काढून ठेवते आहे थोडंसं टेस्टला. सगळ्यांना एक नळी पण ठेवली आहे. आता यामध्ये मी टाकते हा स्टॉक पाण्याचा, मटणाचा जो स्टॉक होता तो, मटणाचे पाणी सगळ्यामध्ये टाकू, कारण आपल्याला हवं आहे काय. काय हवं आहे मंडळी आपल्याला? मटणाचा रस्सा. मटण कसं पाहिजे आपल्याला? फुल रस्सेवालं. सगळ्यांना पुरला पाहिजे का नाही? भाताबरोबर खायचं आहे आपल्याला. पण माऊलीच्या मसाला सुगंध खूप छान आहे असा मस्त घरामध्ये सगळीकडे दरवळला हा सुगंध. आपला किती भारी बघा, मस्त छान अशी तर्री आलेली आहे. आता जरा ह्याला कड येऊ द्यायचं आहे फक्त. हा कामच झालं आणि माझा बटाटा वाढ बघतोय. रंजिता मला कधी घेतेस? सो मी आता यामध्ये टाकते हा बटाटा आपला शिजलेला. आहा, कोण आहे बटाटा लवर कमेंट करा बरं, कमेंट करा. त्यांना सगळ्यामध्ये बटाटा हवा असतो. असतील बरेच माझ्यासारखे आलू प्रेमी. आपण आलूसारखे नसलो असतो म्हणून काय झालं, पण आपल्याला आलू हा हवा असतो जेवणात. आता जरा कड लवकर येईल आणि तर्री पहा. आय हा ए वा,
आता ह्यावरती मी ठेवते झाकण आणि थांबते. एक 3 ते 4 मिनटामध्ये याला कड येईल. टणटण वाजलं मटण शिजलं अडान दुखती आदाड सजणी रसा रसा वाढ ग अडान दुखती आदाड सजणी रसा रसा वाढ ग. अय क्या बात है, मटण तयार झालेलं आहे. काळं मटण माऊलीचा काळा मसाला वापरला मटणामध्ये की मग जाळ आणि धूर संगटच. माझं आणि तुमचं फेवरेट मटण तयार झालेलं आहे. अय हय काय शिजलं बघा, नळीच्या बाजूचं मांस पण निघालं, इतकं भारी शिजलं मटण आहे बघा. हा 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 हा. तर चला आता गॅस बंद करते ना, तर मटण जास्त शिजायचं. आणि ठेवते झाकण. यस आता मी टाकते यामध्ये मस्त कोथिंबीर. माऊली स्पेशल काळ्या मसाल्यातलं हे आहे सुकं मटण, हे आहे मटणाचा रस्सा इथे आहे आणि अळणी मटण. ओय होय म्हणजे तुम्हाला काय आवडलं यातला कमेंट करून लवकर सांगा बरं का. हा सुगंध येतोय, दोघे जणी आलेले आहेत. मटण काळं मटण काळं चमचे काढून ठेवले तुमच्या दोघींसाठी. येस कसं सोनू चांगलं आहे. मग मग अजून थोडस की ना कसं लागलं. ओवीला आवडलं म्हणजे मला पण आवडलं. येस ह्याच्याने खोकला जाणार दोघींचा पण, म्हणून दोघींसाठी ठेवलेलं आहे ते. खूप छान झालं ना. आता काळं मटणाचं रस्सा थांबा मी तुम्हाला चमचे देते. धरा दोघींना. ओवी मी तुला भरपूर बाळा अस. वा मस्त टेस्टिंगला मटण खायचं आहे ओवीला. थोडा छोटा तुकडा करते आणि मस्त झालंय. घे ना अख्खाच घे ना चमचाच टाक ना तोंडात. तुला कोणता आवडला येलो की ब्लॅक. खूप छान आहे, चव पण खूप छान आहे. काळं मटण ना. काळं मटण छान आवडलं. माझं तर तोंडाला पाणी सुटलंय कधीपासून. वा वा मजा आ गया. मजा आ गया मजा आ गया यार. सगळ्यांना आवडेल. कमाल तर मंडळी माऊलीचा स्पेशल काळा मसाला वापरून मटण कसं होतं. जाळ आणि धूर संगटच.